जिंकतो, सकाळपासून फोन करतो, लागणार नाही काय. तुमचाच काम करतोय आमचाच काम कर नक्की. मला 4 दिवस झाले सांगता आमचाच काम करते म्हणा. पण तुझाच काम चालू राहते. हा चल काय तर दाखवायचं. वर जाऊ नये रे, अजून वर जाऊ नये. खाली घे जरा खाली घे. खाली घे. हे ह्याचा काय तर बरोबर जाऊ नये रे. बघ कसं तुमका ॲनिमेटेड व्हाया होता मग ताच केलाय. ताच केले तर दिसता बघ मरे कसा ता. चला त्या कट कर, तिथून कट कर. बरोबर नाही वाटत, नाही तर कट कर. करते पटकन कर रे. काय केलंय बरोबर नाही. पुढे जाते चल. अरे काय नाव टाकले तर फॉर्म बघ कसे दिसतात ते. चल बदल रे, काय त्या केलं. तू कसलं कलर टाकले बरोबर नाही वाटत. काळो असं नुसतं झालं. भूताचा व्हिडिओ करतो काय रे. सगळं अंधारच वाटतं व्हिडिओ. लवकर कर काय तर. चल काय करत कर काय तर. बाकी सगळं बरोबर झाला रे. ते एक काम करशील, दगड दिसतात बघ ते सगळे, ते काढशील जरा जमताला. एकदम भारी एडिट आहे का असं कोण हातच धरूच ना. एकदम जबरदस्त. मला तुका काही सांगलं बघ, दगड बिगड काढू सगळे कासा काय काढू नको. असा तसा टे मागे जा परत, जा मागे परत. हा मग होता बघ तसाच ते. एकदम भारी झाला सगळा. एक नंबर वाटतंय. ते कोण पक्को बिको सांगत होतं उगाच मेल्या. जबरदस्त. हे जास्त काय घाई नाही सांग का, कधी पण देते तुझ्या मनात वाटत तेव्हा दे. चल आता चल जाऊया. आजू किती वेळ झालो, जातय मग. जाते आजू तिथे 2 घड आहेत बघ, ते वांदर घातले घेऊन येते जा. तुमका जर यो आमचा व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या कॅज्युअल मालवणी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटा सुद्धा वाजवा. ठीक आहे, चला. वर घे जरा, या साईड घे जरा. काय करत कर काय तरी मी तुका सांगत होते म्हणा पक्यान देऊया म्हणा ती आम्ही आता ते व्हिडिओ चालू असताना ना म्हण ते बंद कर ना ते.